नमस्कार. हॅलो डॉक्टर, या कार्यक्रमात मी डॉक्टर महेश चिटणीस सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आपल्या आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे तो आहे हृदय विकारांपासून मुक्ती. आपल्याला माहितीच आहे की गेल्या काही वर्षांमध्ये भारतामध्ये खास करून हृदयविकाराचं प्रमाण आपल्याला प्रचंड वाढलेलं आढळतं. खास करून तरुणांमध्ये येणारा हार्ट अटॅक आणि त्यामुळे पडणाऱ्या मृत्यूमुखी पडणाऱ्या रुग्णांची संख्या ही खूप जास्त आहे. जवळपास 4 करोड रुग्णांना आज भारतामध्ये हृदयरोग आहे. 4 पैकी 1 रुग्ण जेव्हा मृत्यूमुखी पडतो तेव्हा त्याचं कारण हृदयरोग असतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज ह्या हृदयरोगावरती असणारे जे नवीन उपचार आलेले आहेत त्यांच्याविषयी आपण आजच्या खास कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन घेणार आहोत. आणि हे मार्गदर्शन घेण्यासाठी भारतातील सुप्रसिद्ध असे हृदयरोग तज्ज्ञ असणारे डॉक्टर मनोहर साखरे आपल्या आजच्या कार्यक्रमात उपस्थित आहेत. तर मी आपली सर्वप्रथम ओळख करून देतोय डॉक्टर मनोहर साखरे यांची. नमस्कार सर. नमस्कार. डॉक्टर मनोहर साखरे हे सध्या कोलंबिया एशिया हॉस्पिटल पुणे या ठिकाणी खास करून हृदयरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट मला सांगावीशी वाटते की खास करून रॅडियल एंजिओग्राफी आणि एंजिओप्लास्टी करण्यामध्ये निष्णात असणारे डॉक्टर मनोहर साखरे यांनी होलिस्टिक पद्धतीने आज हृदयरोगावरती नियंत्रण मिळवण्यासाठी विविध प्रकारचे हे नवीन उपचार सर्वसामान्य रुग्णांना उपलब्ध करून दिलेले आहेत कोलंबिया एशिया हॉस्पिटल या ठिकाणी. अर्थातच जर का आपल्याला या उपचारांविषयी अधिक मार्गदर्शन हवं असेल तर पुढे स्क्रीनवरती बघत असणारे नंबर जरूर टिपून घ्या. कोलंबिया एशिया हॉस्पिटल या ठिकाणी खास जे हृदयरोगाचा जो विभाग आहे ज्याला सेंटर ऑफ एक्सलन्सचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे, या विभागामध्ये खास करून अल्पदरामध्ये विविध प्रकारच्या रोगावरील टेस्ट त्याचप्रमाणे उपचार हे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. पुढील 1 महिन्यासाठी खास करून सवलतीच्या दरात कन्सल्टेशन आणि उपचार उपलब्ध आहेत ज्याचा आपण जरूर लाभ घेऊ शकता. त्यासाठी जे स्क्रीनवरती नंबर बघतात ते जरूर टिपून घ्या. डॉक्टर मनोहर साखरे जे सुप्रसिद्ध असे हृदयरोग तज्ञ आहेत ज्यांना आपण कार्डिओलॉजिस्ट म्हणूया, त्यांनी आपली एमडीची पदवी एम्स दिल्ली या ठिकाणाहून संपादन केली आणि त्यानंतर डीएम कार्डिओलॉजी म्हणजेच कार्डिओलॉजी विषयातील पुढील जी सुपर स्पेशालिटीची जी डिग्री आहे ती सुद्धा त्यांनी दिल्ली एम्स या ठिकाणाहून संपादन केलेली आहे. आणि त्यानंतर ह्या ज्या नवीन उपचार पद्धतींचा खास करून सर्वसामान्य रुग्णांना फायदा व्हावा यासाठी पुण्यामध्ये सध्या ते कार्यरत आहेत कोलंबिया एशिया हॉस्पिटल या ठिकाणी. आणि जरूर आपण आजच्या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करूया डॉक्टर मनोहर साखरे यांचं. नमस्कार सर. Z24 प्रेक्षकांतर्फे आणि हॅलो डॉक्टरच्या या आमच्या सर्व परिवारातर्फे आपलं स्वागत कार्यक्रमामध्ये. खास करून मी म्हणेन की गेल्या काही वर्षांमध्ये हृदयरोगावरील उपचारांमध्ये आमूलाग्र स्वरूपाची क्रांती झालेली आहे. म्हणजे बऱ्याच प्रमाणामध्ये पूर्वीच्या काळी अनेक गोष्टींसाठी ज्या शस्त्रक्रिया करायला लागायच्या, मग तो लहान मुलांचा असणारा हृदयरोग असो किंवा पूर्वीच्या काळी बायपास जे करायला लागायचे त्याला सुद्धा आता एंजिओप्लास्टीने बायपास केलं आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण हे जे टेक्नॉलॉजी आणि दिवसेंदिवस त्याच्यामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान येत आहे. आपण स्वतः रॅडियल एंजिओग्राफी म्हणजे हातामधून एंजिओग्राफी एंजिओप्लास्टी करण्यामध्ये निष्णात आहात. एक कार्डिओलॉजिस्ट म्हणून जेव्हा अनेक रुग्ण आपल्याकडे येतात हॉस्पिटलमध्ये, साधारण कोणकोणत्या स्वरूपाचे आजार आपल्याला प्रामुख्याने हृदयामध्ये दिसतात काय सांगता येईल आम्हाला? डॉक्टर महेश, हृदयाचे वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात ते आपण थोडक्यामध्ये लॅपटॉपवरती बघू. थोडक्यात सांगायचं झालं तरी हृदय ट्रान्सॅक्शन जर घेतलं तर आपल्याला असं हृदय दिसते, हृदयाचे 4 कप्पे असतात आणि त्यापासून 2 रक्तवाहिन्या निघतात. ह्या 4 कप्प्यांमध्ये सर्वात महत्वाचा जो भाग असतो तो म्हणजे लेफ्ट व्हेंट्रिकल. तो सगळ्यात मस्क्युलर पोर्शन असतो आणि तो कंटिन्युअसली पूर्ण शरीराला शुद्ध रक्ताचा पुरवठा करत असतो आणि ते रक्त एओर्टा थ्रू पूर्ण बॉडीला रक्त पुरवठा होते आणि ते पंपिंग करण्यासाठी ह्या मसलला सुद्धा शुद्ध रक्ताची गरज असते. ते आपल्याला ह्या कोरोनरी आर्टरीज म्हणून ज्या 3 रक्तवाहिन्या असतात त्यांच्याद्वारे मिळते. ह्या हृदयामध्ये आपल्याला वेगवेगळे आजार होऊ शकतात. जसे ह्या हृदयाच्या कप्प्यामध्ये पडदे आहेत त्यांच्यामध्ये होल असणे, जन्मजात होल असणे तो आजार होऊ शकतो. ज्या हृदयाच्या कप्प्यामध्ये व्हॉल्स असतात त्यांचे आजार होऊ शकतात. ज्या मसल्स आहेत त्या वीक होऊ शकतात, त्याला आपण कार्डिओमायोपॅथी म्हणतो. जे हृदयाच्या भोवताली आवरण असते त्याच्यामध्ये पाणी जमा होणे त्याचे आजार होऊ शकतात. आणि सगळ्यात महत्वाचा आजार आपण आज डिस्कस करणार आहे तो म्हणजे कोरोनरी आर्टरी डिसीज. कोरोनरी आर्टरी डिसीज म्हणजे ह्या ज्या कोरोनरी आर्टरीज असतात त्याच्यामध्ये ब्लॉक तयार होणे, कोलेस्ट्रॉल तिथे डिपॉझिट होते आणि त्यामुळे कोरोनरी आर्टरीमध्ये ब्लॉक तयार होतो. आणि तो ब्लॉक जर झाला तर पेशंटला इनिशियली चालताना त्रास होतो. जो तो ब्लॉक 70%पेक्षा जास्त असेल तर चालताना त्रास होतो, पण अंजाना म्हणतो आणि रेस्ट केलं तर तो ठीक होतो. परंतु तोच ब्लॉक सडनली तिथली प्लाक रप्चर झाली आणि तिथे क्लॉट तयार झाला तो 100% ब्लॉक होता आणि आपण त्याला हार्ट अटॅक म्हणतो. ओके. आणि सध्या भारतामध्ये हार्ट अटॅकचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे.
त्यामुळे आपण आज त्याच्याबद्दल बोलणार आहोत. येस, आपण रिस्क फॅक्टर मगाशी आम्हाला कार्यक्रमाच्या आधी म्हणाला होतात की बरेच रिस्क फॅक्टर आहेत ज्याच्यामुळे हार्ट अटॅक येऊ शकतो किंवा करोनरी आर्टरी डिसीज खास करून होऊ शकतो. आपण लॅपटॉपवरती बघूया की ते जे रिस्क फॅक्टर आहेत ते काय आहेत, काय सांगता येईल सर या विषयावर. हे विविध रिस्क फॅक्टर आहेत ज्याच्यामुळे हृदय रोग येण्याची शक्यता वाढते. जसे जे डायबिटीसचे रुग्ण आहेत, ब्लड प्रेशरचे रुग्ण आहेत, नंतर ज्या रुग्णांमध्ये कोलेस्ट्रॉल ॲबनॉर्मल झालं म्हणजे बॅड कोलेस्ट्रॉल जे एलडीएल असतं ते वाढलेलं आहे, एचडीएल गुड कोलेस्ट्रॉल कमी झालेलं आहे, किंवा ज्यांना फॅमिली हिस्ट्री असते यंग एजमध्ये त्यांच्या घरच्यांना हार्ट अटॅक आलेला असतो, अशा रुग्णांना धोका वाढतो. आणि नंतरच आपलं सिडेंटरी लाईफस्टाईल एका ठिकाणी बसून जॉब करणे, लॅक ऑफ फिजिकल ऍक्टिव्हिटी, एक्सरसाइज न करणे, आणि डाएटमध्ये झालेले चेंजेस ज्यामध्ये आपण फास्ट फूड जास्त प्रमाणात वापरतो, डालडा तूप पिझ्झा बर्गर आणि पालेभाज्या फळ यांचं सेवन कमी करतो. सो हा एक महत्वाचा भाग आहे. त्यासोबतच भारतामध्ये यंग एजमध्ये हार्ट अटॅक येण्याचं मुख्य कारण म्हणजे स्मोकिंग, धूम्रपान करणे, ते एक महत्वाचं कारण आहे. मला वाटतं एक महत्वाचा संदेश आहे की धूम्रपान टाळणं गरजेचं आहे. आणि हा आम्ही नेहमी कार्यक्रमामधून सांगत असतो की चांगली लाईफस्टाईल तर हवीच पण व्यसनं टाळा. पुन्हा एकदा विषयाकडे वेळत असताना सर, आपण आता आम्हाला सांगितलं थोडक्यात की ह्या विविध कारणांनी हार्ट अटॅक येतो, अर्थातच तो कसा येतो आम्हाला जाणून घेण्याची उत्सुकता आहे. आपण लॅपटॉपवरती बघूया, पण तत्पूर्वी सर्वच प्रेक्षकांसाठी आपल्याला मला आवर्जून सांगावं असं वाटतं की कोलंबिया एशिया इन्स्टिट्यूट जी पुणे या ठिकाणी आहे, या ठिकाणी खास करून सवलतीच्या दरात हृदयविकाराच्या रुग्णांसाठी विविध प्रकारच्या चाचण्या आणि त्याचप्रमाणे उपचार उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्यासाठी आपण पुढे जे स्क्रीनवरती संपर्कासाठी नंबर बघत आहात ते जरूर टिपून घ्या. कोलंबिया एशियाचं जे हृदयरोग विभाग आहे त्याला सेंटर ऑफ एक्सलन्स प्रमाणपत्र देऊन प्रमाणपत्र मिळालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे खास करून या ठिकाणी पुढील एक महिन्यासाठी सवलतीच्या दरात हृदयविकारांसाठी लागणाऱ्या टेस्ट आणि उपचार उपलब्ध आहेत, ज्याचा आपण जरूर लाभ घेऊ शकता. सर, अत्याधुनिक तंत्रज्ञान आपण आज सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवतात त्याबद्दल खरोखर अभिनंदन आपलं आणि धन्यवाद सुद्धा हॅलो डॉक्टर परिवारातर्फे. आम्हाला जाणून घेण्याची उत्सुकता की हार्ट अटॅक कसं, पण अॅनिमेशनद्वारे आम्हाला दाखवू शकता लॅपटॉपवरती. हो सर, आपण लॅपटॉपवरती अॅनिमेशनद्वारे बघू हार्ट अटॅक कसा येतो. ह्या अॅनिमेशनमध्ये आपल्याला कळेल हार्ट अटॅक जे हृदयाच्या आपण अगोदर दाखवल्याप्रमाणे ही हृदयाची रक्तवाहिनी असते जे हृदयाला रक्तपुरवठा करते त्याला आपण कोरोनरी आर्टरी म्हणतो. आणि ती नॉर्मली अशी पायपास सारखी ट्युब्युलर असते, त्याच्या थ्रू नॉर्मल रक्तपुरवठा होतो. आणि जेव्हा हार्ट अटॅक येतो तेव्हा काय होते की तिथे जे कोलेस्ट्रॉल जमा झाले असते, जी प्लाक असते कोलेस्ट्रॉलची, ती रप्चर होते. याच्यामध्ये बघू शकता आपण ही कोलेस्ट्रॉलची प्लाक आहे आणि ही इथं फाटते. इथं फाटल्यानंतर इथे रक्ताच्या गाठी तयार होतात, रक्ताचा क्लॉट तयार होतो आणि त्या नसला तो पूर्णपणे बंद करतो, रक्तपुरवठा बंद करतो. तो रक्तपुरवठा बंद झाल्यानंतर त्या एरियातल्या मसलला रक्तपुरवठा मिळत नाही आणि जेवढा वेळ तो रक्तपुरवठा बंद असतो तेवढा वेळ त्या मसल्स डेड होतात. मॅक्झिमम मसल्स 90 मिनिटांमध्ये डेड व्हायला सुरुवात होऊन जाते आणि मसल डेड झाल्यानंतर हृदयाचं पंपिंग कमी होते. अशा वेळेस पेशंटचं हार्ट सुद्धा बंद पडू शकते. आणि याच्यामध्ये पेशंटला कंप्लेंट्स काय होतात, मोस्ट कॉमन कंप्लेंट म्हणजे काय असते की पेशंट सांगतो की माझ्या छातीच्या मध्यभागी दुखते, ते खूप पुष्कळ लोकांना खूप सिव्हिअर पेन असते आणि ते दुसरीकडे जाऊ शकते. मोस्ट कॉमन डाव्या हातामध्ये ते, कधी उजव्या हातामध्ये येऊ शकते, पाठीमध्ये जाऊ शकते, वरती जबड्यापर्यंत जाऊ शकते, खाली नाभीपर्यंत जाऊ शकते. काही पेशंटला पेन न होता त्यांना वेगळं सेन्सेशन असते, त्यांना फक्त हेवीनेस वाटतो छातीमध्ये. काही लोकांना वाटतं की आपली छाती खूप आवळलेली आहे, काही लोकांना छातीमध्ये फक्त जळजळ होते, त्यांना वाटतं ही ऍसिडिटी आहे. काही लोकांना अटिपिकल प्रेझेंटेशन असतं, फक्त हात दुखतो, काही लोकांचं फक्त जबडा दुखतो, काही लोकांना अचानक खूप दम लागायला सुरुवात होते, काही लोकांना चक्कर येतात, काही लोकांना अचानक थकल्यासारखं वाटते, खूप घाम येतो. हे वेगवेगळे प्रेझेंटेशन असू शकतात हार्ट अटॅकचे. आणि जेव्हा असा रुग्णांना जेव्हा असे सिम्पटम्स असतात त्यांनी इमिजिएटली डॉक्टरांना कन्सल्ट करावं, जर पॉसिबल असेल तर हृदयरोग तज्ञांना कन्सल्ट करावं. आणि असा पेशंट आमच्याकडे आल्यानंतर आम्ही इमिजिएटली एक ईसीजी करत असतो, छातीची पट्टी असते, त्याच्यामध्ये आपल्याला हार्ट अटॅक कळते. त्याच्यानंतर वेगवेगळे आपण रक्ताची तपासण्या सुद्धा करतो आणि असा पेशंट आल्यानंतर आपण त्यांना प्रायमरी ट्रीटमेंट टॅबलेट्स वगैरे देतो. आणि त्यानंतर आपलं मेन एम असते की तिथला रक्तातला अडथळा दूर करणे. आणि त्याला दोन पर्याय असतात यामध्ये. जर आपण बघितलं तर अगोदर जो सुरुवातीचा पर्याय होता त्यामध्ये आपण मेडिसिन देतो, क्लॉट डिझॉल्व करण्यासाठी या मेडिसिन देतात, त्याला आपण थ्रोम्बोलिटिक थेरपी म्हणतो. आणि त्याच्यामध्ये 70% लोकांमध्ये तो क्लॉट डिझॉल्व होऊ शकतो.
सो म्हणजे की एक उपचार म्हणजे औषधोपचार स्वरूपात सुरुवातीला आपण हा क्लॉट डिझॉल्व्ह करू शकतो आणि अर्थातच गरज पडली तर ह्या रुग्णांना आयसीयूमध्ये ऍडमिट करून नंतर आपल्याला त्यांची एंजिओग्राफी किंवा एंजिओप्लास्टी सुद्धा करता येऊ शकते. हा एक महत्वाचा भाग आहे. अर्थातच कोलंबिया एशिया हॉस्पिटल या ठिकाणी हे सर्व उपचार अत्याधुनिक उपचार अल्पदरात उपलब्ध आहेत. त्यासाठी आपण पुढील वरती जरूर फोन करा. आपण कशा रीतीने हे जे नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे हे हृदयरोगाच्या रुग्णांना फायदा करू शकतं हे आपण जाणून घेणार आहोत. कशा सुरू आहे ती रुग्णकारांना पासून मुक्ती या विषयावरती आणि कार्यक्रमाच्या पूर्वार्धात डॉक्टर मनोहर साखरे जे सुप्रसिद्ध असे हृदयरोग तज्ञ आहेत ज्यांनी एमडी आणि डीएम ह्या दोन्ही पदव्या एम्स दिल्लीमधून संपादन केलेल्या आहेत ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस दिल्ली या ठिकाणाहून. आणि हा एक मी म्हणूया एक खरोखर एक मानाचा भाग आहे सन्मानाचा भाग आहे कोणत्याही डॉक्टरसाठी की ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल इन्स्टिट्यूट या ठिकाणाहून एमडी आणि डीएम ह्या दोन्ही पदव्या संपादन करणं खास करून कार्डिओलॉजी या विषयामधल्या असे सुप्रसिद्ध असे डॉक्टर मनोहर साखरे आपल्याला मार्गदर्शन करत आहेत आजच्या कार्यक्रमामध्ये. कार्यक्रमाच्या पूर्वात आपण जाणून घेतलं कशा रीतीने हार्ट अटॅक येतो आणि त्याच्यावरती सुरुवातीच्या काळामध्ये औषधोपचार आणि जर गरज पडली तर एंजिओग्राफी किंवा एंजिओप्लास्टी सारखे सुद्धा उपचार होऊ शकतात. अर्थातच डॉक्टर मनोहर साखरे कोलंबिया एशिया हॉस्पिटल या ठिकाणी हृदयरोग तज्ञ म्हणून कार्यरत आहेत आणि या ठिकाणी आपल्याला अल्पदरात आता हृदयविकारांवरील चाचण्या मग ज्याच्यामध्ये ईसीजी टू स्ट्रेस टेस्ट टू डी इको एंजिओग्राफी सारख्या चाचण्या आहेत किंवा उपचार ज्याच्यामध्ये एंजिओप्लास्टी सारखे उपचार आहेत हे आपल्याला अल्पदरात उपलब्ध करून खास करून देण्यात आलेले आहेत ज्याचा आपण जरूर लाभ घेऊ शकता. पण त्यासाठी पुढे जे संपर्कासाठी नंबर बघता स्क्रीनवरती त्याच्यावरती फोन अवश्य करा आणि आपले प्रश्न जरूर विचारा. पुन्हा एकदा कार्यक्रमाकडे वळत असताना सर जसं आपण मगाशी आम्हाला सांगितलं की पूर्वीच्या हळूहळू तंत्रज्ञान बदलतंय आणि आज नवीन नवीन स्वरूपाचे उपचार उपलब्ध होत आहेत. आपण रॅडियल एंजिओग्राफी म्हणजे हातातून एंजिओग्राफी आणि एंजिओप्लास्टी करण्यामध्ये तज्ञ आहात एक्सपर्ट आहात निष्णात आहात. मला आवर्जून विचारू असं वाटेल की सर्वप्रथम ह्याचे ऍडव्हान्टेजेस काय आहेत ह्याचा फायदा काय आहे आणि ही कशी केली जाते आम्हाला काय सांगता येईल. हातातून एंजिओग्राफी आणि एंजिओप्लास्टी करण्याच्या ऍडव्हान्टेज मेनली हार्ट अटॅकच्या पेशंटमध्ये हे आहेत की ह्या पेशंटला जीवाला धोका होण्याची शक्यता कमी असते. कारण की आपण जर जांघेतून एंजिओग्राफी किंवा एंजिओप्लास्टी केली तर आपल्याला ती ट्यूब काढल्यानंतर तिथे रक्तस्राव होण्याची शक्यता असते आणि तो जर झाला तर आपल्याला रक्त पातळ करण्याची औषधे बंद कराव्या लागू शकतात. पेशंटला परत हार्ट अटॅक येतो आणि जीवाला धोका होऊ शकतो. हा एक फायदा झाला. आणि दुसरा फायदा म्हणजे पेशंट कम्फर्ट. आपण एंजिओप्लास्टी केल्यानंतर इमिजिएटली पेशंट चालत जाऊ शकतो. ओके. तोच जर आपण जांघेतून केला एंजिओप्लास्टी जर केली तर पेशंटला 8 ते 10 तास झोपून राहावं लागतं आणि त्यांच्या त्या सगळ्या ज्या ऍक्टिव्हिटी असतात जसं जेवण करणे लघवी करणे ते त्यांना झोपून करावं ते पेशंटसाठी खूप अनकम्फर्टेबल असतं. ओके. आपण बघूया कशा रीतीने केली जाते रॅडियल एंजिओप्लास्टी जी पेशंटला मोठा फायदा देते आणि म्हणूया सर्व प्रकारचे हे जे अत्याधुनिक तंत्रज्ञान आपण बघूया स्क्रीनवरती लॅपटॉपवरती आता काय सांगता येईल सर आम्हाला. सर हे एंजिओग्राफी आणि एंजिओप्लास्टी दाखवण्याच्या अगोदर मी तुम्हाला हे आमची कॅथलॅब दाखवतो जिथे आपण एंजिओग्राफी आणि एंजिओप्लास्टी करतो. ही सर्व सुविधांनी सुसज्ज कॅथलॅब आहे लेटेस्ट कॅथलॅब आहे. याच्यामध्ये वेगवेगळे कॅमेरे असतात अँगल आपण त्यांचा चेंज करून इमेजेस घेतो. मॉनिटर्स असतात ज्याच्यामध्ये आपण व्हायटल्स बघू शकतो आणि हे इथे पेशंटला झोपवतो. आणि इकडे बघसाल तर आपल्या अत्यावश्यक वस्तू ज्या असतात डिफिब्रिलेटर अॅनेस्थेशिया ह्या सगळ्या गोष्टी ते अवेलेबल असतात. इमर्जन्सी काही असेल तर आपण इमिजिएटली पेशंटला ट्रीट करू शकतो. एंजिओप्लास्टीमध्ये आपण काय करतो हाताच्या एंजिओप्लास्टीमध्ये आपण तिथे अगोदर लोकल अॅनेस्थेशिया इथे जर बघसाल तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये इथे लोकल अॅनेस्थेशिया देत आहे छोटंसं इंजेक्शन देत आहे. त्याच्यानंतर आपण तिथे छोट्या निडलने त्याला पंक्चर करतो. पेशंटला ह्या प्रोसिजरमध्ये काही त्रास होत नाही. निडलनी पंक्चर केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक छोटंसं वायर टाकतो. ते वायर तिथे गेल्यानंतर त्याच्यावरती आपण एक शीत असते ती टाकत असतो. शीत म्हणजे एक छोटीशी ट्यूब असते आणि नंतर आपल्या ज्या सगळ्या एंजिओग्राफी आणि एंजिओप्लास्टीचे जे कॅथेटर्स असतात आपण त्या ट्यूबद्वारे आतमध्ये टाकू शकतो आणि एंजिओप्लास्टी करू शकतो. आणि ह्या प्रोसिजरमध्ये जर एंजिओग्राफी करायची असेल तर हार्डली 5 ते 10 मिनिटं लागतात आणि एंजिओप्लास्टी आपण अर्ध्या तासाच्या आतमध्ये करू शकतो. हे बघत आहे तुम्ही इथे आपण ते छोटं कॅथेटर टाकत आहे. नंतर आपण ते मॉनिटरला बीपी बघण्यासाठी कनेक्ट करतो आणि नंतर ह्या शीटद्वारे आपण एंजिओग्राफीचं कॅथेटर हाताद्वारे हृदयाकडे सोडतो. आणि ते कॅथेटर आपण हृदयाकडे सोडताना ते मॉनिटरवरती बघतो फ्लोरोस्कोपीमध्ये बघतो. आणि ते तिथे गेल्यानंतर इथे तुम्हाला कळेल हे हाताद्वारे हृदयाकडे कॅथेटर येत आहे. इथे आल्यानंतर आपण इथे हृदयाच्या ज्या 2 रक्तवाहिन्या असतात त्याला हुक करतो. सेम कॅथेटर यूज करू शकतो आणि त्या हुक केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट इंजेक्ट करतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला कळतं की हृदयाच्या नसमध्ये ब्लॉक आहेत का त्या नॉर्मल आहेत. याच्यामध्ये दिसेल की ही राईट साईड ही हृदयाची रक्तवाहिनी आहे. हा जो पेशंट होता
55 वर्षाचा मनुष्य होता, त्याला 2 दिवसापासून छातीमध्ये दुखत होतं आणि त्याच्या इशीजीमध्ये मायनर हार्ट अटॅक दाखवत होता. ह्या पेशंटच्या आपण अँजिओग्राफीमध्ये जर बघितलं तर डाव्या साईडची जी रक्तवाहिनी आहे त्याच्यातली एक नॉर्मल होती आणि वरची रक्तवाहिनी जर बघितली तर टाईट ब्लॉक होता, 99% ब्लॉक होता आणि तिथे रक्ताची गाठ सुद्धा होती. तर अशा सिच्युएशनमध्ये ही एक इमर्जन्सी टाईप असते आणि आपण त्यांच्या रिलेटिव्हशी डिस्कस केलं की इमिजिएटली एंजियोप्लास्टी करायला पाहिजे. ते विलिंग झाल्यानंतर आपण ही एंजियोप्लास्टीची सुरुवात केली. ओके, आपण बघत आहोत या ठिकाणी एंजियोप्लास्टीची सुरुवात केली आणि त्यानंतर यशस्वीरित्या एंजियोप्लास्टी झालेली आणि कशा रीतीने हा रुग्ण पुन्हा एकदा आपल्या पायावरती उभा राहून जाऊ शकतो. पण अर्थात एंजियोप्लास्टीची प्रक्रिया सुरू आहे हे आपण बघत आहोत. आता नंतर हे वायर टाकलेलं आहे, नंतर एक छोटा बलून घेऊन आपण त्याला फुलवतो, नंतर हे स्टेन घेतलेलं आहे, स्टेन घेतल्यानंतर त्यांनी बलूनने फुलल्यानंतर तुम्ही बघू शकता ती आरटी एकदम नॉर्मल झालेली आहे आणि हे आरटी नॉर्मल झाल्यानंतर आपण ते कॅथेटर काढून घेतो आणि नंतर तुम्ही बघसाल की जे हातातलं शीद असते ते आपण इमिजिएटली टेबलवरतीच काढू शकतो. त्याच्यामुळे थोडे एअर इंजेक्ट करून आपण ते काढू शकतो आणि ही प्रोसेस झाल्यानंतर इमिजिएटली पेशंट बाहेर चालत जाऊ शकतो. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ही प्रोसेस झाल्यानंतर आपण इमिजिएटली या ठिकाणी बघत आहोत की प्रोसिजर झाल्यानंतर पेशंट पुन्हा एकदा आपल्या पायावरती तात्काळ चालत जाऊ शकतो. या ठिकाणी आपण बघू शकता ही जी प्रोसिजर आहे आपण अर्ध्या तासामध्ये संपलेली आहे, पेशंटला काही त्रास झाला नाही आणि प्रोसिजर झाल्यानंतर इमिजिएटली पेशंट बाहेर चालत जाऊ शकतो. म्हणजे त्याला झोपून राहायची गरज नाही, झोपून राहायची गरज नाही, स्ट्रेचर वरून नेण्याची गरज नाही, तो चालत आत येतोय आणि चालत बाहेर पडतोय. एवढ्या सोप्या रीतीने ही प्रक्रिया होऊ शकते आणि हे रेडियल एंजियोप्लास्टीची कमाल आहे. आणि हे सर्व उपचार मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कोलंबिया एशिया हॉस्पिटल पुणे या ठिकाणी उपलब्ध आहेत अतिशय माफक दरामध्ये, जसं आपण जरूर लाभ घेऊ शकता. पण त्यासाठी पुढे संपर्कासाठी नंबर बघतात त्यावर जरूर फोन करा. नमस्कार, हॅलो डॉक्टर या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. हृदयविकारापासून मुक्ती या विषयावरती आपण चर्चा करत आहोत. सुप्रसिद्ध असे हृदयरोग तज्ञ असणारे डॉक्टर मनोहर साखरे यांच्याबरोबर कार्यक्रमाच्या पूर्वतात आपण जाणून घेतलं हार्ट अटॅक डिसीज किंवा हृदयविकाराचा झटका किंवा वेगवेगळ्या आपण म्हणूया हृदयाच्या धमनीचा आजार ह्याच्यावरती आज अत्याधुनिक स्वरूपाचे उपचार उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. खास करून डॉक्टर मनोहर साखरे यांच्या मार्गदर्शनाखाली कोलंबिया एशिया हॉस्पिटल पुणे या ठिकाणी आणि अत्याधुनिक स्वरूपाचे उपचार अल्पदरामध्ये उपलब्ध आहेत सर्वसामान्य रुग्णांसाठी. पुढील एक महिना खास करून सवलतीच्या दरात उपचार उपलब्ध आहेत ज्याच्यामध्ये विविध स्वरूपाच्या हृदयविकाराच्या चाचण्या आहेत किंवा उपचार आहेत हे उपलब्ध आहेत. पण ह्याच्या व्यतिरिक्त हार्ट अटॅक डिसीजच्या व्यतिरिक्तही इतर आजार होऊ शकतात ज्याच्यामध्ये हृदयाच्या झडपांचे आजार आहेत किंवा खास करून लहान मुलांचे हृदयविकार आहेत. ह्याच्यावरती सुद्धा आता इंटरव्हेन्शनद्वारे मात करता येणं शक्य आहे. कसं आपण जाणून घेऊया कार्यक्रमाच्या पुढे. पण तत्पूर्वी प्रेक्षकांसाठी नम्र निवेदन, आपण जे पुढे संपर्कासाठी नंबर बघत आहात स्क्रीनवरती ते टिपून घ्या आणि त्याच्यावरती आपल्याला जर का अधिक प्रश्न विचारायचे असतील तर जरूर विचारा. सर, पुन्हा एकदा कार्यक्रमाकडे वळत असताना वेगवेगळ्या स्वरूपाचे इतरही आजार घेऊन आपल्याकडे रुग्ण येत असतात, कशा रीतीने त्यांचे उपचार केले जातात काय सांगता येईल आम्हाला? आता आपण हे पुष्कळ जे हृदयाचे आजार असतात ते बिना सर्जरीचे करू शकतो, जसं की हृदयामध्ये छिद्र असणे, हृदयाच्या व्हाल छोट्या झालेल्या असणे, पेसमेकर टाकणे, ह्या विविध सर्जरीज आपण करू शकतो. हे मी तुम्हाला लॅपटॉपवरती दाखवत आहे. हे एक एएसडी जे असते हृदयाच्या वरच्या कप्प्यामध्ये छिद्र झालेलं असते ते आपण हे डिव्हाइसद्वारे बंद करू शकतो. हे डिव्हाइसला 2 डिस्क असतात, ही लेफ्ट साईडची डिस्क असते आणि हे आपण जांघेच्या नसद्वारे करू शकतो. तुम्ही जर इथं बघितलं तर ही लेफ्ट साईडची डिस्क आपण ओपन करत आहे, ते लेफ्ट साईडचं ते डिव्हाइस त्याला क्लोज करत आहे. एकदा ते आपण फ्लोरोस्कोपीमध्ये बघितल्यानंतर उजव्या साईडची आपण ती डिस्क ओपन करतो. ह्या दोन्ही डिस्क त्या छिद्राला क्लोज करतात आणि ते डिव्हाइस तिथं राहते आणि आपण कॅथेटर्स वगैरे जे असतात ते सगळं बाहेर काढून घेतो, फक्त तिथे डिव्हाइस तिथं असते आणि दुसऱ्या दिवशी आपण पेशंटला डिस्चार्ज करू शकतो आणि त्याच्यानंतर तो नॉर्मल आयुष्य जगू शकतो. झडपांचा आजार असेल तर काय करता येईल ते ही आपण बघूया या ठिकाणी, काय सांगता येईल सर आम्हाला? दुसरी महत्वाची भारतामध्ये जी बिमारी असते त्याला रुमॅटिक हार्ट डिसीज म्हणतात. ते व्हालला झडपांना अफेक्ट करते आणि मोस्ट कॉमनली डाव्या साईडचे जे मायटल हॉल असते त्याला ते छोटी करते, त्यामुळे पेशंटला दम लागणं हा आजार होतो. पूर्वीच्या काळामध्ये त्याच्यासाठी फक्त ओपन हार्ट सर्जरी अवेलेबल होती, पण आता आपण त्याला बिना सर्जरीचं म्हणजे बलूननी फुलून त्याला मोठं करू शकतो व्हायला. ती प्रक्रिया सुद्धा जांघेच्या रक्तवाहिनीद्वारे आपण बलून सोडून करता येते. यामध्ये जर आपण बघितलं तर तो बलून आपण हृदयाच्या डाव्या साईडला सोडतो आणि हे जी व्हाल असते त्याच्यामध्ये तो बलून जातो आणि त्या बलून त्याला व्हालला फुलवतो. एकदा ती व्हाल व्यवस्थित फुलल्यानंतर बलून वगैरे सगळं काढून घेतो, शरीरामध्ये काही राहत नाही आणि पेशंटला जो आजार होत असतो चालण्याचा जो त्रास होतो तो पूर्णपणे ठीक होतो.
ओके सर, मला वाटतं ह्या नवीन नवीन प्रक्रिया आपण सर्वसामान्य रुग्णांना उपलब्ध करून दिलेल्या, त्याबद्दल निश्चितच आपलं अभिनंदन आणि धन्यवाद. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आज हा जो महत्वाचा भाग आपण कार्यक्रमाच्या पूर्वार्धात सांगितलात की आपल्या बदलत्या जीवनशैलीमुळे आज हृदयविकाराचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे, खास करून हार्ट अटॅक डिसीजचं आणि तरुणांमधलं प्रमाण. तर जाता जाता आमच्या प्रेक्षकांना आपल्याला काय सल्ला द्यायला आवडेल? प्रेक्षकांना हे सांगावं असं वाटतं की जर तुम्हाला हृदय विकाराचा त्रास वाटत असेल, छातीमध्ये दुखणं वगैरे, तर तुम्ही इमिजिएटली डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करावा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, त्याच्यानुसार ट्रीटमेंट घ्यावी. नंतर एकदा हार्ट अटॅक आल्यानंतर ज्या डॉक्टर मेडिसिन देतात त्या आयुष्यभर रेग्युलर घ्यावं, कारण की आपण त्या जर बंद केल्या तर परत हार्ट अटॅक येऊ शकतो. तुम्हाला दुसऱ्या बिमारी जर असतील, जसं ब्लड प्रेशर आहे, शुगर आहे, कोलेस्ट्रॉल आहे, ते नियंत्रणामध्ये ठेवाव्यात. स्मोकिंग जर असेल, टोबॅको च्युईंग वगैरे असेल, तर तुम्ही कम्प्लिटली बंद करावा. नंतर नियमित व्यायाम करावा तुम्ही, ऍटलिस्ट डेली अर्धा तास तरी ब्रिस्क वॉकिंग करावी. आणि जेवणामध्ये स्निग्ध पदार्थाचे प्रमाण कमी करावे, जसं डालडा, तूप, तळलेले पदार्थ जास्त ते कमी कमी करावे. जेवणामध्ये पालेभाज्या, डाळी, सलाद, फळे यांचा आहार जास्त प्रमाणात करावा. आणि स्ट्रेस अवॉइड करावा. स्ट्रेस साठी मॅनेज करणं ही अतिशय आवश्यक आहे. तुम्ही एक फार महत्वाची गोष्ट सांगितली की लोक बऱ्याचदा कार्डिओलॉजिस्टकडे जायला घाबरतात, तर आमच्या प्रेक्षकांना आपल्याला काय सांगायला की प्रत्येक पेशंटला आपल्याला एंजिओप्लास्टी किंवा एंजिओग्राफी तर करायला लागत नाही, पण कार्डिओलॉजिस्ट किंवा तज्ञांचा सल्ला घेणं ह्याच्यात किती आवश्यक ठरतं? कारण बऱ्याचदा लोक अल्टरनेटिव्ह मेडिसिनला बळी पडतात. काय सांगता येईल या विषयामध्ये? कारण की आजकाल जसं एंजिओप्लास्टीमध्ये नवीन नवीन गोष्टी आल्या, तसेच नवीन नवीन मेडिसिन्स खूप आलेले आहेत. अनलेस जर इमर्जन्सी नसेल, हार्ट अटॅक नसेल, तर पुष्कळ ब्लॉक तुम्ही मेडिसिनने ठीक ठेवू शकता. मेडिसिनवरती पेशंट वर्षानुवर्षे चांगला असतो. त्याने एंजिओप्लास्टी बायपास जर करायची इच्छा नसेल तरी तो मेडिसिनवरती व्यवस्थित राहू शकतो. त्याच्यासाठी तुम्ही अल्टरनेटिव्ह ज्या गोष्टी असतात त्याच्याकडे वळण्याची गरज नाही. तुम्ही रेग्युलर मेडिसिन घ्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार आणि हेल्दी लाईफस्टाईल अडॉप्ट करा. तसं जर केलं तर तुम्ही चांगलं आयुष्य जगू शकता. मला वाटतं हा एक मोलाचा सल्ला होता की तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपली ट्रीटमेंट ही घ्या आणि जरूर जे पुढे संपर्कासाठी नंबर बघत आहात तेही टिपून घ्या. कोलंबिया एशिया हॉस्पिटल तर्फे पुढील एक महिन्यासाठी सवलतीच्या आधारात खास करून हृदय रुग्णांसाठी चाचण्या आणि उपचार दोन्ही उपलब्ध आहेत, ज्याचा आपण जरूर लाभ घेऊ शकता. सर, आपण आमच्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि एक अमूल्य मार्गदर्शन सर्वांना केलं, त्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.